आहोत मटकीची भाजी। हाय फ्लेमवर कुकर ठेवला आहे, त्यात 1.5 टेबलस्पून तेल टाकूया। तेल गरम झालं आहे, त्यात 5 ते 6 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या टाकूया। लसूण लालसर झाला आहे, त्यात चिरलेला एक मोठा कांदा टाकूया। कांदा लालसर होईपर्यंत परतवून घेऊया। कांदा लाल झाला आहे, त्यात चिरलेला एक टोमॅटो टाकूया। चवीनुसार मीठ टाकून टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घेऊया। टोमॅटो सॉफ्ट झाला आहे, यात अर्धा टीस्पून हळद, 1 टेबलस्पून लाल तिखट, 1 टीस्पून चिकन मसाला, थोडी कोथिंबीर आणि थोडी कढीपत्त्याची पाने टाकूया। मसाल्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता। 1 मिनिट मसाला परतवून घेऊया। 1 मिनिट झाला आहे, त्यात मोड आलेली मटकी टाकूया। मी 125 ग्राम मटकी 8 तासांसाठी पाण्यात भिजत ठेवली होती। 8 तासांनी मटकी 3 वेळा पाण्याने धुवून मोड येण्यासाठी 8 तास स्प्राउट मेकर मध्ये ठेवली होती। स्प्राउट मेकर ऐवजी मटकी तुम्ही फडक्यात बांधून देखील ठेवू शकता। मटकी मसाल्यात छान मिक्स झाली आहे, त्यात पाव कप गरम पाणी टाकूया। लीड लावून एक शिट्टी घेऊया। शिट्टी झाली आहे, कुकरची वाफ जिरली आहे, लीड ओपन करूया। गॅसची फ्लेम हाय वर ऑन करूया। पहा, मटकी परफेक्ट शिजली आहे। भाजीत थोडं पाणी आहे, ते सुकवून घेऊया। भाजी सुकी झाली आहे, त्यात थोडी कोथिंबीर टाकूया। मिक्स करूया। अप्रतिम चवीची मटकीची भाजी तयार आहे। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।